नमस्कार मंडळी, वेलकम बॅक टू अवर चॅनल। आज आम्ही पटायामध्ये एका दुसऱ्या लोकेशनला आलो, तो लोकेशन म्हणजे टायगर पार्क। ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही जसं बघितलं अंडर वॉटर वर्ल्ड पटाया, तर आता आम्ही आज सध्या आलो टायगर पार्कच्या इथे। तर तिकीट ऑलरेडी जसं सायलीने आधी सांगितलं होतं की आम्ही तिकीट टू अट्रॅक्शनमधूनच बुक केलं होतं, खूप स्वस्त पडलं होतं आम्हाला। तर तुम्ही पण जर प्लॅन करत असाल तर तिकीट टू अट्रॅक्शनमधूनच करा, कारण रेटचे खूप डिफरन्सेस आहेत। तर चला आतमध्ये जाऊया आणि रिसेप्शनवरती बाकीच्या फॉर्मॅलिटीज आहेत त्या पूर्ण करूया। इथे तुम्हाला एक फॉर्म, कन्सेंट फॉर्म दिला जाईल, त्याच्यावरती तुम्हाला साईन करावा लागेल की जर काही झालं तर मग टायगर पार्क इज नॉट रिस्पॉन्सिबल। तर हे काही रेट्स आहेत, तुम्ही पॉज करून बघू शकता प्रत्येकाची रेट्स। आय वुड स्ट्रिक्टली रेकमेंड की तुम्ही तिकीट टू अट्रॅक्शनवरूनच बुक करा। सो इथे सगळीकडे इलेक्ट्रिक वायर्स लावले, तुम्हाला हात लावायला देणार नाही। त्याचं रिझन मागचं असं आहे, इथे साईडला बघा, म्हणजे एवढ्या जवळून बाप तर इथे मेन म्हणजे जसं आपल्याला ह्युमन बिंगला पण झोपायला भरपूर आवडतं, तसं टायगरला पण झोपायला खूप आवडतं। तर दिवसाच्या आरामात नाही नाही म्हणताना मोर दॅन 12 आवर्स झोपू शकतो। तर हे त्याचं एक घर बोलू शकता तुम्ही। मी फक्त थोडंसं दाखवतो तुम्हाला एक्झॅक्टली काय काय आहे। You cut them, please cut them strong, hardly, full hand like this, and cut them strong, feel like a massage, they like. And like can, this only? Yes, and when you go to inside, follow staff all the time, don't walk alone, don't stay alone, okay. And take photo by yourself and of your class, not allow video call inside. Okay. Yeah, so you can stay here. What do you think? I can sit here? Yeah, sit down, sit down. You cannot sit here. No problem, madam. Tiger, don't eat, just buy. Johnny, Tiger, look at me. Look at me. Who has a shame? Look at me. Look at me. अरे राणा काय नाही होत। पकड़ लो पकड़ लो, मेरा आदमी बचना चाहिए। माझ्या मागे जो टायगर आहे हा बिग टायगर आहे आणि हा 3 वर्षाचाच आहे। जो असा बसला आहे ना की त्याला बघूनच मलाही ते धडकी भरली आहे आणि त्याला काहीच नाही वाटत आहे। एकदम थ्रिलिंग एक्सपिरियन्स होता, म्हणजे लिटरली जर तुम्ही त्या ह्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये बघितलं तर सायली पण घाबरत होती, मी पण थोडं घाबरत होतो। म्हणजे फर्स्ट टाइम असं होतं की आम्ही एका टायगरच्या लिटरली बाजूला आहोत, पण तो टायगर काही करत नाही। मनात एक भीती असतेच, आपण बरंचसं ऐकलेलं असतं की टायगर वॉर करतो किंवा वार करतात, त्याच्यामुळे आपल्याला स्वतःला एक भीती वाटते की आपल्यापेक्षा पण उंच आणि आपल्यापेक्षा पण ताकदवार आहे, आपल्यावरती काही केलं तर, म्हणून थोडे भीती वाटवते। बट एक लाईफ टाईम एक्सपिरियन्स आणि ती आमच्याबरोबर एक लाईफ टाईम मेमरी असणार की आम्ही टायगरसोबत एवढा वेळ, म्हणजे जवळजवळ 10 मिनटं प्रत्येकाचे, सायलीचे 10 मिनटं आणि माझे 10 मिनटं, असं लिटरली आम्ही लोक 20 मिनटं त्या टायगरच्या अवतीभोवती होतो। मजा आली, खूप मजा आली, पोटात गोळा पण येत होता की काय करणार। आणि आमच्या इकडे ना एक सोडून दोन टायगर होते आणि दोन्ही मोठे टायगर होते, तर एवढा पोटात गोळा पण येत होता की कधी यायचं परत असं।
काय झालं किंवा त्याचं एक नग जरी लागलं पण एवढं मला रिलीफ वाटतं. आणि माझ्या बकेट लिस्ट मधलं हे स्पॉट होतं की जेव्हा कधी पण मी थायलंडला येईन मी एकदा तरी फोटो या टायगर बरोबर काढीन. दादा आमचा मागचा टायगर बघा कसा एकदम शान मध्ये बसलाय. आम्ही ज्या टायगर पार्क मध्ये आहोत, टायगर पार्क पटायाच्या इकडे नाही म्हणाल तर एक 30 ते 40 टायगर त्यांच्याकडे आहेत, 15 ते 20 बेबीज आहेत आणि 10 ते 12 बिग टायगर्स आहेत जे फोटो काढण्यासाठी आणि इकडे पार्कमध्ये त्यांनी ठेवलेले आहेत वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजसाठी. अजून एक इकडे ॲक्टिव्हिटी होते ती आहे टायगर सफारी, ती आम्ही केली नाही. त्याचे पर पर्सन 300 बाट होते. त्या टायगर सफारीमध्ये तुम्ही ना तुम्ही हात बाहेर नाही काढू शकत, फक्त तुम्हाला एका बसमध्ये किंवा त्यांची इकडची जी व्हेकल आहे त्या व्हेकलमध्ये ते लोक बसवणार आणि तुम्ही आजूबाजूनी खूप जवळून त्या टायगरचा एक्सपिरियन्स घेऊ शकता. पण त्याच्यासाठी पण तुम्हाला तिकीट असणं मॅन्डेटरी आहे. विदाऊट तिकीट तुम्ही तुमच्याकडे 2 तिकीट मॅन्डेटरी आहेत, एक तर 300 थायबातवाली की फक्त तुम्ही फोटो जर नाही काढायचा असेल, तुम्हाला टायगर सफारी करायची असेल ती आहे 300 बाट, आणि जर फोटो काढायचे असतील तर फोटोचे ऑलरेडी पैसे जे आहेत ते मी व्हिडिओमध्ये मेन्शन केलेले आहेत की प्रत्येक स्मॉल टू बिग साईज टायगरचे पैसे किती आहेत ते ऑलरेडी मेन्शन केलेले आहेत. जे मी मेन्शन केले आहेत फोटो जे मेन्शन केले आहेत ते बातमध्ये आहेत, ते INR मध्ये नाही आहेत. आम्ही तिकीट टू अट्रॅक्शनवरून तिकीट काढली, सो आम्हाला पर तिकीट 600 बाटला पडलेली आहे बिग टायगरची. आणि जर तुम्ही इकडे येऊन तिकीट काढाल तर ते 650 बाटला आहे. इथे फोटोग्राफर पण मिळतो पण त्याचे तुम्हाला 300 बाट वेगळे द्यावे लागणार. फोटोग्राफरला व्यवस्थित माहिती असतं की फोटो कसे काढायचे आहेत, सो तुम्ही त्याच्याकडून व्यवस्थित फोटोज काढून घेऊ शकतात. आम्ही फोटोग्राफर नाही घेतला कारण का ऑलरेडी आमच्याकडे आयफोन असल्यामुळे फोटो खूप छान आले आहेत आमचे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतीलच आणि आम्ही नक्की ते शेअर करू. चलो लेट्स गो. तर तुम्ही आता बघितलं बिग टायगर, स्मॉल टायगर आणि मीडियम टायगर. आता टाइम आहे इथे टायगर सेल्फीज. आम्हाला पण माहिती नाही, मी जे पास होत होतो त्या टायमाला बघितलं. तर चला बघूया काय एक्झॅक्टली आहे ते. You say तुझं नख काढू का मी? माझ्या नवऱ्याला वाघ नको. तुला फाडेल मग तो. हे टायगर रॉर का नाही करत असत? रॉर रॉर. टायगर सफारी आहे ही फ्री ऑफ कॉस्ट आहे, तुम्ही बघू शकता. इकडे तुझे खूप सारे टाईपचे टायगर्स आहेत, खूप टायगर्स आहेत, छोटे आहेत, मोठे आहेत, बेबीज आहेत. आणि तर हे जर तुम्ही बघाल जे इथे तुम्हाला असं इथे गोल गोल सारखं दिसत आहे हे टायगर फीडिंग साठी आहे. तर प्रत्यक्ष आत न जाता इकडनं फक्त तुम्ही त्यांना त्यांचं जे जेवण वगैरे आहे, चिकन आहे किंवा मीट आहे, ते इकडनं आतमध्ये दिलं जातं. आणि सगळ्यात इंटरेस्टिंग हे वाचा. आयुष्यात एवढा जवळ टायगर बघते ना की मलाच वाटत नाही आहे की आणि बिलीवच नाही होत आहे की हा टायगर आहे असं झालंय स्वतःला. जे आपल्यापेक्षा नाही नाही म्हणता तरी 10 पट जास्त ताकद हो का. यो व्हॉट अ स्वॅग. बघायला एवढे गोंडस आहेत पण ऍक्च्युली हे गोंडस कोणत्या अँगल हा बघ, काहीतरी वेगळंच चालू आहे या टायगरच. हा कोणत्या योगा पोझिशनला आहे काय माहिती. स्लीपिंग मोड ऍक्टिव्हेटेड.
नाही नाही रनिंग करायला नाही सांगितलं. चढ वरती चढ चढ इकडे वरती चढ लवकर. दिस इज माय योगा पोझिशन. सो सफारीसाठी ही बस आहे. बस नाही बोलू शकत, ही त्यांची वॅन आहे जी टायगर पार्कची सफारी घेऊन जाते. ह्याच्याचबद्दल मी बोलत होते की ह्याचे 300 बात पर पर्सन द्यावे लागतात. तेव्हा तुम्ही खूप जवळून टायगर बघाल, फोटोज काढाल, व्हिडिओ काढाल, पण तुम्हाला त्यांना आवाज द्यायचा नाही आहे आणि तुम्हाला त्यांना काही खायला किंवा भरवायला सक्त मनाई असेल तिकडे. फक्त तुम्ही जवळून बघू शकता टायगर्सचं. खूप मस्त त्यांनी फोटोची फ्रेम दिली आहे. शो मी दिस स्मॉल वर्ल्ड. कसा वाटला तुम्हाला टायगर पार्क? टायगर वर खेळताना व्हिडिओज काढले होते आम्ही, किंवा टायगरला गुंजारताना व्हिडिओज वगैरे काढले होते. तर एखादी आमचा स्वतःचा एक्सपिरियन्स खूप छान होता. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका.